नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. आता पाहूया सविस्तर बातम्या. सिंधुदुर्ग जिल्ह्याची प्रतिमा मलिन करणाऱ्या वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा कॉपी प्रकरणात कोकण विभागीय शिक्षण मंडळानं अखेर कठोर भूमिका घेतली. या प्रकरणी 24 जणांवर कारवाईचे आदेश दिले. यामध्ये 3 थेट फौजदारी दाखल करण्याचे तर उर्वरित 21 जणांवर MEPS नुसार कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्यामुळे आता पुढील कारवाईकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. या प्रकरणातील याच कारवाईचे अपडेट आम्ही तुम्हाला देणार आहोत. शिवाय यात मॅनेज करणाऱ्या महाभागांची नावही सांगणार आहोत. चला पाहूया. 10वीच्या परीक्षेत आपल्या पाल्याला अधिक गुण मिळवून देण्यासाठी परीक्षा यंत्रणेचाच गैरवापर केल्याचा धक्कादायक प्रकार वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा इथं घडला. या प्रकारामुळे वैभववाडी तालुका नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्राला काळीमा फासलं गेलं. उंबर्डे माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय राठोड यांनीच हा प्रकार केल्याचं उघडकीस आलंय. या कॉपी प्रकरणी कोकण विभागीय मंडळानं अखेर कठोर भूमिका घेतली आहे. तब्बल 24 जणांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. त्या विद्यार्थ्यांची गुणपत्रिका रद्द करण्यात आली असून इतरांवर कारवाईचे आदेश दिले. मार्च महिन्यात 10वी बोर्डाची परीक्षा झाली होती. या परीक्षेत हा प्रकार झाला होता. याची प्रथम तक्रार रत्नागिरी येथील पेपर तपासणाऱ्या शिक्षकानं केली होती. त्यानंतर संबंधितांची एप्रिल महिन्यात चौकशी झाली. त्या चौकशीनंतर हे प्रकरण थंडावलं होतं. अखेर माध्यमांमध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर या विषयाला वाचा फुटली. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या शिक्षण समिती सभेत हा विषय चर्चेत आला. या सभेत सर्व सदस्यांनी पुन्हा चौकशीची मागणी केली. त्या मागणीनंतर त्रिसदस्यीय समितीनं भुईबावडा येथील परीक्षा केंद्रावर येऊन 22 मेला पुन्हा चौकशी केली. या चौकशीत एका विद्यार्थ्याला अधिक गुण मिळावेत यासाठी परीक्षा केंद्रावरील यंत्रणेचा गैरवापर करण्यात आल्याचं निष्पन्न झालं. संबंधित विद्यार्थ्यांच्या 5 विषयांच्या उत्तरपत्रिकांमध्ये बाहेरून लिहून आणलेल्या पुरवण्या जोडण्यात आल्याचं चौकशीत आढळून आलं. या प्रकरणात एकूण 25 जणांचा सहभाग असल्याचं समोर आलं. त्यापैकी शिपाई अक्षय विलास मोरे याचा थेट सहभाग नसल्याचं स्पष्ट झाल्यानं त्यांना केवळ लेखी समज देण्यात येणार आहे. मात्र उर्वरित 24 जणांवर कारवाई निश्चित करण्यात आली आहे. या गैरप्रकारातील मुख्य सूत्रधार म्हणून संबंधित विद्यार्थ्याचे पालक संजय कणीराम राठोड आणि शिक्षक संजय कुमार खेमा आडे यांची नावं समोर आली आहेत. या दोघांसह उत्तरपत्रिकांवर उत्तरं लिहिणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात फौजदारी कारवाईचे आदेश देण्यात आले. आणि या प्रकरणात 3 जणांवर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करा असे आदेश बोर्डाने दिलेले आहेत. कोकण बोर्डाने दिलेले आहेत. कोकण बोर्डाचे जे क्षीरसागर आहेत त्यांनी ही ऑर्डर दिलेले आहेत. आणि असे आदेश त्यांनी माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी याबाबतचं पत्र काढून याचं सगळे अधिकार जे आहेत ते वैभववाडी गट शिक्षण अधिकारी प्रजापती थोरात यांना दिलेले आहेत. आणि त्यांना तसं आज अधिकृत पत्राद्वारे त्यांनी कळवलेलं आहे. आणि ते वैभववाडी पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भातला गुन्हा दाखल करणार आहेत. आणि हा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांच्या माध्यमातून या सर्वांचं निश्चित कुठे ही जी कॉपी पुरवली गेली ती कॉपी निश्चित कुठे पुरवली गेली, कुठे जोडली गेली, ह्या सर्व बाबी समोर येतील. दरम्यान ज्या शिक्षक हे यामध्ये दोषी आहेत अशा सर्व शिक्षकांच्या ज्या शाळांमध्ये ज्या संस्थांमध्ये ते शिक्षक कार्यरत आहेत अशा संस्थांनाही कोकण विभागाने अशांवर कारवाई करा म्हणून आदेश दिलेले आहेत. मात्र एका शिक्षकाने आपल्या मुलाला गैरप्रकाराने चांगले गुण मिळावेत यासाठी केलेले प्रयत्न जवळजवळ 24 जणांना भोगावे लागलेले आहेत.
यासंबंधी सिंधुदुर्ग माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांना FIR दाखल करण्याचे निर्देश देण्यात आले. तसेच या प्रकरणी परीक्षा केंद्राशी संबंधित असलेल्या केंद्र संचालक अविनाश शामराव कांबळे, उपकेंद्र संचालक नरेंद्र रामचंद्र साबळे, स्टेशनरी पर्यवेक्षक नितीन सीताराम जाधव, पर्यवेक्षक प्रफुल्ल धोंडीराम कांबळे, सुप्रसाद सहदेव पांचाळ, प्रवीण बंडोपंत पोद्दार, विशाल गोविंद पाटील, मिलिंद शामराव शेंगडे, जयवंत केशव पाटील, संदीप महिपती लाड आणि रिलीव्हर पर्यवेक्षक संजय कुमार खेमाडे यांचा समावेश आहे. या सर्वांचे परीक्षा मानधन जप्त करण्यात आलं असून संबंधित संस्थांना MEPS नियमांनुसार कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. त्याचबरोबर उत्तरपत्रिका तपासणी प्रक्रियेत हस्ताक्षरातील बदल दुर्लक्षित करणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यातील परीक्षक आणि नियामकांवरही कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे. यामध्ये परीक्षक अरुण सदाशिव कांबळे, वैदही श्रीराम बिबलकर, स्वप्नाली विलास शिंदे, प्रशांत मच्छिंद्र आंबवडे, रंजन माधव रेमणे, रमा हेमंत जोशी, सुप्रिया शरद गारडी, विनोद वामन सरदेसाई, उमर फारुक बाबू मुजावर, सुनील रघुनाथ केसरकर यांचा समावेश आहे. या सर्वांचं मानधन जप्त करून संबंधित संस्थांना MEPS नियमानुसार कारवाई करून त्याचा अहवाल पाठवण्याचे आदेश देण्यात आले. कोकण विभागीय मंडळाने घेतलेल्या निर्णयामुळे कारवाईला वेग आलाय. आजगाव पंचक्रोशीतील मायनिंग संदर्भात पालकमंत्री नितेश राणेंनी आपली भूमिका सडेतोड स्पष्ट केली आहे. हा भाग निसर्ग संपन्न आहे. या ठिकाणी पर्यावरणपूरक पर्यटन वाढवणारेच प्रकल्प होतील. कोणत्याही स्थितीत या ठिकाणी मायनिंग प्रकल्प होऊ देणार नाही असा शब्द उपस्थित ग्रामस्थांना पालकमंत्री नितेश राणेंनी आजगावातील वेतोबा मंदिरात दिला. यावेळी मनीष तळबिंचा याच्याशी कोणताही संबंध नाही, ते माझ्या घरचे आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल गैरसमज नकोत असंही ते म्हणाले. यानंतर आजगाव येथील श्रीदेव वेतोबाला श्रीफळ ठेवून साकडं घालण्यात आलं. भूमिका होती जी आज भूमिका आहे, बदललेली भूमिका नाहीच आहे. पण काय नुसतं भाषण होत आहे, काय इथे येऊन मुळात काय कुठे गेलं, त्या उगाच त्या कंपनीच्या लोकांना आपण मारलं. आता मुळामध्ये ते कंपनीचे लोक आले, पोलिसांनी त्याला काही परवानगी दिली नाही. अगर सरकारची भूमिका असती तर पोलिसांनी परवानगी दिली असती. मॅडमनी ती कंडिशनल कशी दिलेली आहे की ग्रामपंचायतीची परवानगी आणा, आम्ही तुम्हाला पुढचं काम करायला देऊ. माझ्या तोंडातून एकदा तरी निघालं का जबरदस्ती मागणी करणार, कोणी जे आलेलं तरी कोणी बोलू नये. मग कशाला पाहिजे या सगळ्या गोष्टी? माझ्या तोंडातून एकदा तरी निघालं का जबरदस्ती मागणी करणार, कोणी जे आलेलं तरी कोणी बोलू नये. विशेष एक लक्षात मी तेव्हा पण तेच बोललोय ना, या एवढ्या चांगल्या भागाला आता स्वप्नील इथे 300 एकरवर योगा सेंटर बनवणार आहेत पुढे जाऊन. तुम्ही सांगितलं लोकांना माहिती? मग 300 एकर घेतलंय त्यांनी, योगा सेंटर बनवणार आहे. अशा प्रकल्पाला आपल्याला चालना द्यायची आहे ना. आता संजू आणि हे लोक ताजच्या वेळाघरमध्ये ताज येत आहेत, 142 रूम 142 रूम बनत आहे. त्याच्यामुळे पर्यटनाला वाढ होणार की नाही? आपल्याकडे 5 स्टार हॉटेल येत आहे. मी स्वतः फडणवीस साहेबांच्या इकडून आम्ही डिझनीलँड सारखा प्रकल्प आणतोय. केसरकर साहेब पर्यटनाच्या दृष्टिकोनातून प्रकल्प आणतायत. पर्यटनाला पोषक आणि पर्यावरणाला कुठल्याही पद्धतीची हानी न लागणारे प्रकल्प माझ्या सिंधुदुर्गामध्ये येणार. मी पालकमंत्री असेपर्यंत कोणी इथे माझ्या कुठल्याही लोकांना चुकीच्या पद्धतीने जोरजबरदस्ती करू शकणार नाही. मी बसलोय ना इथे. मग कशाला वातावरण खराब करायला पाहिजे? कशाला हे रॅली बिली बाईक रॅली इथं हे कशाला? ते पण माझ्याच वाढदिवस भेटला. आयला काहीतरी ठेवा. 23 जून मला वाढदिवस आहे. काय रे गिफ्ट देतो की काय? घाबराय जाऊन तुझ्या योगा सेंटर मध्ये आम्हाला जागा दे रे तुम्ही. काय उगाच काय मी अरे मी देत दोन विचारते आमच्या मनीष दळीला आणा. काय करणार मनीष दळीला? मी असताना काय होणार? मी आहे ते. माझ्या राणे साहेबांचं सहकार्य त्यांनी काय चूक नाही केली. त्यांनी उलटा तुमच्या बाजूनी बोलत होता तो. त्यांना विचारा त्या दिवशी हेमंत बोल ना हेमंत मार तुम्ही जे आलेले कशाला त्याला विलंब करताय? काय केलंय त्यांनी? तुमच्या लोकांची सेवा करतो ना तो. मला स्पष्ट बोला साहेब, लोकांना इच्छा नाही आपण नाही करायचं, विषय करायला नाही. मी त्या जिंदालच्या लोकांना पण सांगितलं त्यांनी परस्पर पाहिजे प्रक्रिया माझ्याकडे संपर्क कुठे साधला त्यांनी?
माझी कशी संपर्क साधला तरी मी या एवढ्या चांगल्या भागाला आता स्वप्नील इथे 300 एकरवर योगा सेंटर बनवणार आहेत पुढे जाऊन. तुम्ही सांगितलं लोकांना माहिती. मग 300 एकर घेतलंय त्यांनी, योगा सेंटर बनवणार आहे. अशा प्रकल्पाला आपल्याला चालना द्यायची आहे ना. आता संजू आणि हे लोक ताजच्या वेळाघरमध्ये ताज येत आहेत. हे 142 रूम 142 रूम बनत आहे. त्याच्यामुळे पर्यटनाला वाढ होणार की नाही. आपल्याकडे 5 स्टार हॉटेल येत आहे. मी स्वतः फडणवीस साहेबांच्या इकडून आम्ही डिझनीलँड सारखा प्रकल्प आणतोय. केतरकर साहेब पर्यटनाच्या दृष्टिकोनातून प्रकल्प आणतायत. पर्यटनाला पोषक आणि पर्यावरणाला कुठल्याही पद्धतीची हानी न लागणारे प्रकल्प माझ्या सिंधुदुर्गामध्ये येणार. उगाच काय मी देश दोन विचारते आमच्या मनीष दळीला आणा. काय करणार मनीष दळीला? मी असताना काय होणार त्याला? मी आहेच आहे. माझ्या राणे साहेबांचं सहकार्य त्यांनी काय चूक नाही केली. त्यांनी उलटा तुमच्या बाजूनी बोलत होता तो. त्यांना विचारा त्या दिवशी हेमंत बोल ना हेमंत माग तुम्ही जे आलेले कशाला त्याला विधान करताय? काय केलंय त्यांनी? तुमच्या लोकांची सेवा करतो ना तो. मला स्पष्ट बोला साहेब, लोकांना इच्छा आपण नाही करायचं, विषय करायला नाही. मी त्या जिंदालच्या लोकांना पण सांगितलं. त्यांनी परस्पर पाहिजे प्रक्रिया माझ्याकडे संपर्क कुठे साधला त्यांनी? माझी कशी संपर्क साधला त्यांनी? ते काय प्रॉब्लेम असं असतं. हे लोक ज्या ज्या भागामध्ये अशा पद्धतीची काही मायनिंगचे झोन असतात ना, ते परस्पर राज्य सरकारकडून ते लोक ऍप्लिकेशन करतात. राज्य सरकार परवानगी देत नाही. मग ते लोक सर्वे करून राज्य सरकारला कन्व्हिन्स करण्यासाठी प्रयत्न करतात की नाही बघा साहेब इथे एवढे मिनरल आहे, तिथे एवढा आयर्न ओर आहे. आता तुम्ही सगळे जमीन मालक आहे. तुमच्या जमिनीवर कोण जबरदस्तीवर मायनिंग करू शकतं का हो? अहो काय संविधान अहो पण तो म्हणून तो बंद केला ना आपण. बाकी इतर संदर्भात बोलायचा आमचा विषय नाहीये. आम्हाला बरोबर आहे सर, आम्हाला जर पालकमंत्री म्हणून ते देत आहेत शब्द, आमच्या देवळात देत आहेत, आमचा देवावरती विश्वास आहे. देव त्यांच्याकडनं शब्द पाळून गेले. त्यांनी जर शब्द पाळला तर आम्ही त्यांच्यासाठी शब्द पाळू. जेवढे गाव आहे साहेब सगळ्या गावातले लोक आहेत. 18 गावातले लोक आहेत. प्रतिनिधी आले असतील तुमच्या सगळ्यांसाठी मी हा विषय सांगतो. 18 गावातली लोक आहेत. आणि मायनिंग हा आपल्यासाठी पोषक नाही. आपल्यासाठी पर्यावरण पूरक सारखे प्रकल्प आपल्याला पाहिजे. तसं कंपनी योगा सेंटर चालू करतोय. आपल्या इथे ताज प्रकल्प येतोय. आपल्याकडे डिझनीलँड सारखे प्रकल्प आहेत. त्याच्यामुळे पर्यटनाला आपल्याला चालना भेटेल. इथे चांगल्या मुलांना रोजगार जे गोव्यामध्ये आपल्याची मुलं नोकरी करायला जातात. चांगले प्रकल्प आहेत ज्याच्यामुळे आपल्याला गोव्याला जाणारी जी मुलं आहेत त्यांना आपल्याला परत आपल्या जिल्ह्यामध्ये आणायचं आहे. चांगल्या लोकांच्या निमित्ताने आलो म्हणूनच तुम्ही एअरपोर्टवर एवढं खर्च करून घेतला. नाईट लाईनिंग चालू केली आपण तिथे. मुंबईची फ्लाईट चालू होणार आहे. हेच प्रयत्न आहे ना की आपल्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे. त्याच्यामुळे काय दुसरा विषय होण्याचं काय कारण नाही. ज्याप्रमाणे देवाच्या तुका आम्ही सांगण्या केलेला होता देवाच्या त्या सांगण्याप्रमाणे देवाच्या आज स्वतः पालकमंत्री तुझ्याकडे येऊन तुका असं स्वीपर ठेवून आज असं मायनिंग सारखं प्रकल्प आणूच नाही म्हणा. तुझ्या पुढ्यात शब्द देतो देवाच्या त्याप्रमाणे शब्दाप्रमाणे ठामपणे राहा. याच्या ह्या भूमीचे 10 गावात आणि याच्या जिल्ह्यात संपूर्ण चांगले पूर्ण व्यवस्थित चांगले प्रकल्प आणून आज गोव्यात लोकांची कामं जातात त्यांना रोजगार सहजच मिळवून दिला माझ्या. आणि त्यामुळे संपूर्ण गावाचो या सिंधुदुर्ग जिल्ह्याचो पर्यटन विकास व्यवस्थित करून दी. आणि पालकमंत्री आज शब्द दिलेला असा हे चांगले मोठे ह्या आणले म्हणा उद्योग आणले म्हणा. त्यामुळे चांगले उद्योग शेतीपूरक उद्योग आणि संपूर्ण देवाच्या एका हानी होणार पर्यटकांना हानी होऊची नाही असं तो शब्द दी देवाच्या आणि शब्दाप्रमाणे देवाच्या. आणि देवाच्या ह्याच्या पुढे सुद्धा देवाच्या पुढे सुद्धा हे पालकमंत्री म्हणा आज असत उद्या देवाच्या भावी मुख्यमंत्री म्हणा देवाच्या संपूर्ण गावात तुका आम्ही केली घर चप्पल करून उपवस्था आज त्याचं मान्य नवस बोलतात. त्या नवसात पाहा देवाच्या पुढे जसे यांचे वडील मुख्यमंत्री झाले होते तसे हे सुद्धा मुख्यमंत्री आपण जाऊ हे आणि सगळ्यांचा कंटक कर देवाच्या. आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ,
कोलगाव भोम सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. उद्धव ठाकरे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करणार होते. याच कारणामुळे त्यांच्या 6 खासदारांनी ठाकरे सेनेला सोडचिठ्ठी दिल्याचा गौप्यस्फोट पालकमंत्री नितेश राणेंनी केलाय. विलिनीकरणाबाबत राहुल गांधी आणि आदित्य ठाकरे यांच्यात बैठकाही झाल्यात. आदित्य ठाकरेंना काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस बनवलं जाणार होतं असंही राणे म्हणाले. ज्यांनी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलंय, कशामुळे स्वीकारलं माहिती आहे का? ते स्वीकारलं कारण उद्धव ठाकरेंचा पक्ष, ज्याला आपण उभाटा म्हणतो, तो काँग्रेसमध्ये विलीन होणार होता. ह्या भीतीने त्या लोकांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्व ते लोकांनी स्वीकारलेलं आहे. म्हणजे मूळ बाळासाहेबांचा विचार, जे काँग्रेसच्या विरोधी विचार होते, मी माझ्या शिवसेनेचं कधीच काँग्रेस व्हायला देणार नाही, ते मी माझं दुकान बंद करून, असं बोलणारे आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ह्या सगळ्या विचाराला तिलांजली देऊन उद्धव ठाकरे जेव्हा काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा विचार करत होते, मी तर हेही ऐकलं, आदित्य ठाकरे आणि राहुल गांधीच्या ह्या बाबतीमध्ये बैठका पण झालेल्या. आदित्य ठाकरेंना काँग्रेसच्या राष्ट्रीय सरचिटणीस बनवण्याचा पण प्रस्ताव आलेला, हेही माझ्या कानावर आहे. एवढं सगळं काँग्रेसमध्ये विलीन होऊन मूळ बाळासाहेबांचेच विचार अगर बुडवायचे ना असतील तर मग खासदार राहणार कशाला? कसल्या बाळासाहेबांच्या विचारबद्दल संजय राजाराम राऊत बोलताय? तुम्ही काँग्रेसमध्येच विलीन होणार होता तर ह्याच्यापेक्षा नेहरू गांधींचं गोडवे गाव ना, बाळासाहेबांचे गाव कशाला घातलाय? तुम्ही त्यांच्यात तर विलीन होणार होतात. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा. गोकुळ आईस्क्रीम. आजगावसह दशग्रोशीतील 18 गावात होणाऱ्या खनिज ड्रोन सर्वेक्षणाविरोधात आजगाव वेतोबा मंदिरात बैठक झाली. यावेळी येत्या मंगळवारी आजगाव वेतोबा मंदिर ते आरवली वेतोबा मंदिरापर्यंत सर्वेक्षणाविरोधात रॅली काढण्यात येणार असून यावेळी सर्व पक्षीयांसह निसर्गप्रेमींनी सहभागी व्हावं असं आवाहन शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी केलंय. तसेच ग्रामस्थांच्या विनंतीप्रमाणे माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे हे देखील उपस्थित राहणार. सगळ्यांदा मी या मंदिरात, वेतोबाच्या मंदिरात स्वागत करतोय. 300 ते 400 लोक इथे जमलेत. हे आपल्या गावाचा निसर्ग वाचवण्यासाठी आपण सगळेजण एकत्र जमलेलो असो आणि तो निसर्ग टिकवणं आपलं काम होतं. माझी सगळ्यांना विनंती आहे, मी माझ्या 25 वर्षाच्या कारकिर्दीत असे खूप बघितले आंदोलनं वगैरे. काय होतं माहिती आहे, मला अनेक विचारांचे लोक आपल्या संघटनेत असतात, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. माझी सगळ्यांना विनंती असं की प्रत्येकाने एकमेकांना सांभाळून घेऊ वया, तुम्ही एकमेकांशी वाद करू नका. आपल्यामध्ये वेतोबा असतात आणि ह्यो दृष्टिकोन ठेवून आपलं वेतोबा मेन असतं, बाकीकडे मेन कोण नाही, सगळे एकसारखे असतं. आपलं साहेब, आपलं लीडर सगळं वेतोबा. आणि कोण बनवतो लीडर नाही असा, कोण बनवतो साहेब नाही, आपला संघटित राहायचं असा. आणि सगळ्यांची इच्छा की तिकडे आपला दीपकभाई स्थानिक आमदार म्हणून होय, त्यांच्याशी मी बोलतोय, निलेश सर्वे होय आणि राज ठाकरे साहेब आपल्याला आता बोलतलेत किंवा त्यांची कार्यकर्ते उभाटाचे लोक होय, सगळेच लोक आपलं होय, आपलं संघटित होऊन काम करत असतात. त्याच्यामुळे कोणीही, आणि मला असं वाटतं वेतोबा सगळ्यांच्या लक्ष ठेवून असतात. कोणाच्या मनात काय चालला आपल्याला जरी माणसाला जरी माहीत असला तरी वेतोबा माहिती असतं. तर वेतोबा अभियान आपलं कार्यक्रम सक्सेस होऊ असं प्रत्येकाने प्रयत्न करा. त्यांचा मंगळवारी ठरला तर मंगळवारी कार्यक्रम केले 4 वाजता मी स्वतः येतलं, मी निलेश राणे आणि दीपकभाई गाडतो, मी स्वतः प्रयत्न करते आणि ते येतील तर तुमचं आश्वासन देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 10 गाव असतात. माझं मत असं नाही, असं 10 गाव नाही, 15 गावातले 20 गावातले लोक जरी इले तरी काय प्रॉब्लेम नाही सर. सपोर्टसाठी तुम्ही 10 गाव करतात, सगळे 10 गाव 20 गाव जरी गेले, आता आमच्या नावेलीतले लोक गेले, सावंतवाडी शहरातनं 20 माणसं गेले, काय प्रॉब्लेम असं? काही प्रॉब्लेम नाही सर. 10 गावातले लोक असं तुम्ही 10 गावातले लोक सगळीकडची जिल्ह्यातली आपण मागणी करूया. ज्यांका निसर्गाबद्दल प्रेम असा आणि ज्यांका मायनिंग नको असा, अशा सगळ्या लोकांनी सहभाग संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात यातून सहभाग घेऊया. अशा प्रकारे त्याच्यामुळे सकाळी माझी पण सांगितलं, संपूर्ण जिल्ह्यात आणि जिल्हा आमचं सर्व देवभूमी आहे.
देव मी टिकवची असली ना तर सगळ्या जिल्ह्यात एकत्र येऊ सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या करूचा असा आणि जे बाधित गाव असत म्हणजे 10 गाव 18 जे 18 गाव असत त्यांच्यानी जर शेंडू ठोकून येऊ वया तर म्हाका वाटतं प्रत्येक घरातली व्यक्ती येऊ होई हो जो मोर्चो किंवा रॅली आहे 5-10 हजारची माणसांची होऊ होई 2,000 म्हणजे होता कमले या अजून आपल्याकडे 4 दिवस आज गुरुवार शुक्रवार शनिवार रविवार सोमवार या 4 दिवसात जर एक टीम बनवून त्या गावात जर त्याचा सांगितलं आपण कशासाठी एकत्र हो की तुमची टीम तयार करा नाहीतर प्रेसच्या माध्यमातून किंवा अन्य माध्यमातून या तुम्ही त्यांना पोचवा संदेश असं मी आवाहन करतोय. बागायती आहे निसर्ग संपन्न अशी आमची गावं आहेत. या गावामध्ये ज्या आंबा काजू सुरंगीचं कळा अशी वेगवेगळी जी उत्पन्न आहे ती सगळ्यांचा विध्वंस होणार आहे. इथले जलस्रोत खराब होणार आणि लोकांना देशोधडीला लावायचे हे सगळे प्रकल्प आहेत आणि आम्हाला हे खाणं प्रकल्प नको आहे. तुम्ही चांगला काहीतरी प्रकल्प जो निसर्गाशी आम्हाला जुळवून घेणार असा चांगला प्रकल्प आणला तर आम्ही स्वागत केलं असतं. परंतु ह्या प्रकल्पाने आम्ही पूर्ण गावं उद्ध्वस्त होणार आहेत म्हणून आम्ही सर्व सरपंच उपसरपंच सदस्य ग्रामपंचायत सर्व आमच्या ग्रामस्थांच्या पाठीशी आहोत आणि आम्ही हा लढा देणार आणि आम्ही हा लढा जिंकणार याची आम्हाला खात्री आहे. नक्कीच आज बघितलं तर निसर्गाचं आपल्याला संरक्षण करावं लागेल. ज्या काय अदृश्य शक्ती आहेत आणि निसर्गाचं ओरवाडणं चालू आहे हे आपल्याला थांबवावं लागेल. आज आम्ही वेतोबाच्या मंदिरात उभे आहोत आणि आम्ही मनसेमार्फत आम्ही ठोस आश्वासन दिलं आहे की आम्ही शेवटपर्यंत आपल्यासोबत आहोत. रस्त्यावरची लढाई उतरायला तर आम्हाला आनंद आहे ना आणि त्याचा आमचा तर हातखंड आहे. त्यामुळे मनसे पूर्ण ताकदीनिशी या लढ्यात ग्रामस्थांच्या सोबत आहे असं आम्ही आश्वासन दिलं. ज्या आता आम्ही दळवी साहेब आहेत त्यांच्याशी पण ग्रामस्थांचं बोलणं करून दिलं आहे. मंगळवारी जो काय इथून मोर्चा निघणार आहे त्या मोर्चात कदाचित राजसाहेब ठाकरे मोर्चाला संबोधित करतील असं सुद्धा नियोजन आमचं चालू आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा आम्ही वरिष्ठ नेत्यांच्या संपर्कात आहोत आणि जेवढं काही करता येईल जेवढी ताकद आम्हाला या ठिकाणी लावता येईल तेवढी ताकद आम्ही ग्रामस्थांच्यासाठी नक्की या ठिकाणी लावू. निश्चितच यश मिळणार. आमचं ज्या पद्धतीने आपल्या दशक्रोशीतील लोक आम्हाला येऊन भेटत आहेत जिल्ह्यातील प्रत्येक लोक फोनाद्वारे मेसेजद्वारे प्रत्यक्ष येऊन जो आपला सहकार्य पाठिंबा घोषित करतायत ज्याप्रमाणे संजू परब साहेब आम्हाला पहिल्या दिवसापासून एवढ्या कट्टरतेने आमच्यासोबत निश्चयाने उभे आहेत तसंच आम्ही इतर पक्षाच्या नेत्यांनाही आवाहन करतो की त्यांनी आमच्यासोबत तेवढ्याच कट्टरतेने राहावं. ज्याप्रमाणे संजू परब साहेबांनी आमचे लाडके आमदार दीपकभाई केसरकर उपस्थित राहतील असं सांगितलंय. आम्हाला निश्चितच विश्वास आहे की आमच्या रॅलीला दीपकभाई केसरकर आणि निलेश राणेसाहेब उपस्थित राहतील. राजसाहेबांच्या पीएससी आत्ता बोलणं झालंय त्यांनी सांगितले की राजसाहेब प्रत्यक्ष येऊन आम्हाला भेट देणार आहेत पण आमच्या रॅलीला ते संबोधित करणार आहेत. त्यांनी आम्हाला मुंबईला आम्हाला जी काय लागेल ती मदत करण्याची त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. असंच आम्हाला प्रत्येकाकडनं हीच अपेक्षा आहे. त्यांनी आमच्या गावाचा लढा संजू परब साहेबांनी हा आमच्या गावाचा लढा असा म्हटलं नाही तो आपल्या गावाचा लढा आहे म्हणून ते आमच्यासोबत उभं आहे. त्याचप्रमाणे मी इतर लोकांनाही सहभागी होताना तसंच सांगतो की तो आपला लढा आहे म्हणून यात आम्हाला पाठिंबा नको तुमचा सहभाग हवा आहे. सपोर्ट करताय म्हणजे निसर्ग वाचवण्यासाठी आम्ही सपोर्ट करतो हा आमचा मूळ उद्देश आहे की कोकणातला निसर्ग वाचवा हा आमचा मेन उद्देश आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्याच पक्षातले लोक एकत्र आलो आणि कोकणचं हे सौंदर्य आहे निसर्ग हेच सौंदर्य आहे आणि हे सौंदर्य आम्हाला अबाधित ठेवायचं आहे. यासाठी आम्ही येणाऱ्या मंगळवारी 4 वाजता वेतोबा मंदिरात आसगावच्या ह्या दशकोशी लोक एकदम एकत्र येऊन आम्ही रॅली काढू आणि त्या आरोलीच्या वेतोबा मंदिरात तिथं आम्ही त्याचा समारोप करू आणि त्यावेळी आम्ही सर्व पक्षातील नेत्यांनी सर्व पक्षात शिंदेसेन असेल भाजप असेल मनसे असेल उभाटा असेल सर्व पक्षातल्या लोकांना आवाहन करून आणि सर्व जनतेला आणि सर्व जे निसर्गावर प्रेम करण्याची जिल्ह्यातील माणसं आहेत त्या सर्वांना एकत्र करून ही रॅली निघेल आणि ज्या काम आम्ही जे हाती घेतलं त्याच्यात आम्ही 100% यश मिळवू असं आम्ही ठामपणे सांगतो आणि वेळ आली तर आम्ही कुठच्या थराला पण जाऊ शकतो. आता आमचा तरी शांततेने लढा असला आणि कोणी जर आम्हाला चिरडण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सुद्धा कोकणी बाणा आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही एवढं या ठिकाणी सांगतो. मी लोकांना आश्वासन दिले की सन्मान्य दीपकभाई केसरकर मंगळवारी निश्चितपणे येतील आणि सन्मान्य निलेश राणे साहेब यांना सुद्धा सर्वांचीच मागणी आहे की निलेश राणे साहेब सुद्धा आले पाहिजे आणि त्यांना सुद्धा आम्ही 100% इथं घेऊन येऊ. अधिवेशन चालू आहे तरी सुद्धा आम्ही त्यांना इथं 100% इथं आम्ही घेऊन येऊ.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आडाई MIDC परिसरातील माती उत्खननाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. या उत्खननावर कारवाई का झाली नाही असा सवाल उपस्थित होत असताना जिल्हा खनिकर्म विभागाने याबाबत मोठा खुलासा केला. मी बाबू गवस या पत्रकार परिषदेमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो आणि माझ्याबरोबर गुडगेवाडीचे माजी सरपंच श्री करपे साहेब आहे. आज आपल्याला इथं मुद्दाम बोलवण्याचं कारण म्हणजे मागच्या 15 दिवसात आपल्याला माहीत असेल की घडामोडीच्या म्हणजे ॲक्च्युली 4-6 महिन्यापासून सुरू होतं, पण 15 दिवसामध्ये ह्या जे हायलाईट झाली घडामोड की आडाळीमध्ये जे MIDCच्या जागेवरती खनिज उत्खनन होत आहे आणि त्याची जबाबदारी महसूल आणि MIDC हे एकमेकावर ढकलत होते. त्यामुळे दोघांकडूनही त्याची म्हणजे टोलवाटोली होत होती की कारवाई नक्की कोणी करावी, कारण चोरी होत होती MIDCच्या प्रॉपर्टीची आणि ॲक्च्युली माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यावरती तहसील किंवा महसूलकडून कारवाई होणं गरजेचं होतं. परंतु त्याच्यामध्ये तक्रार झाल्यानंतर सिंधुदुर्ग जे खनिकर्म विभाग जो आहे तर त्यांनी त्यांच्याकडे माहिती घेतली असता तत्पूर्वी उद्योगमंत्र्यांनी पण कारवाईचे आदेश दिलेले होते आणि ह्या गोष्टीला 15 दिवस होऊन गेल्यानंतरही काय कारवाई झाली याच्यासाठी चौकशी केली असता सिंधुदुर्गचे खनिकर्म अधिकारी यांनी स्वतः म्हणजे आपल्याकडे या कारवाईचे अधिकार नाहीत अशा प्रकारचं पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी नागपूर येथील संचालक भूविज्ञान आणि खनिकर्म संचालनालय यांच्याकडे कारवाईसाठी आपण प्रस्ताव पाठवल्याचे सांगितलेलं आहे. यावरून असं दिसतं की ही जी भूमाफिया आहे त्यांना फाटीशी घालण्याचा हा प्रकार आहे, कारण सिंधुदुर्गातल्या खनिज संपत्तीचं संरक्षण नागपूरमध्ये बसून केलं जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी इथं स्थानिक लेवलवरती काहीतरी यंत्रणा असायला पाहिजे, जी यंत्रणा इथं अजिबात नाही आहे आणि त्यांनी स्वतः ते मान्य केलेलं आहे. त्यामुळे इथले जी काय चोरी आहे किंवा जी काय तस्करी आहे ह्याच्यावरती आळा घातला जाऊ शकणार नाही आणि ह्या गोष्टीचा फायदा घेऊन समाजकंटक म्हणा किंवा भूमाफिया म्हणा किंवा सत्ताधाऱ्यांचे काहीतरी लावीबांधे असलेली लोक म्हणा ही एवढं मोठं धाडस करत आहे. रात्रभर तिथं मशिनरी म्हणजे ते काय कुठून तरी गुपचूप नेल्याचा विषय नाही आहे, राजरोसपणे चाललेला धंदा आहे. सासोलीमध्ये होत आहे, तळवणीमध्ये होत आहे. तर अशा प्रकारचा हा जो काय धंदा सुरू आहे याच्यातनं म्हणजे शासनाचा महसूल बुडवला जातोय. MIDCच्या जागेमध्ये नासधूस केली जाते. तिथं त्यांनी केलेलं प्लॉटिंग होतं, रेखांकन होतं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे पूर्णपणे उद्ध्वस्त करून MIDCचा पैसा ह्याच्यात वाया गेलेला आहे, शासनाचा महसूल बुडलेला आहे आणि एक प्रकारे इथल्या खनिकर्म विभागाने या भूमाफियांसमोर हात टेकलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळे ह्या गोष्टीवरती व्यवस्थित म्हणजे सरकारचं कुठलंही नियंत्रण नाही, मंत्र्यांचं नियंत्रण नाही किंवा कदाचित त्यांच्या संगनमताने हे चाललेलं असू शकतं अशा प्रकारचा संशय लोक व्यक्त करत आहेत. त्यामुळे ह्याच्यावरती त्वरित कारवाई व्हावी यासाठी ही मुख्य मागणी आहे आमची. आणि उद्योगमंत्र्यांच्या आदेशाचं नेमकं पुढे काय झालं की फक्त जनतेची दिशाभूल करण्यासाठी आदेश दिले होते की काय, अशा प्रकारचा एक संशय मनामध्ये बळा होता. कारण उद्योगमंत्र्यांना माहीत असायला पाहिजे ह्याच्यावरती कारवाई कोण करू शकतं, मग कुणाला आदेश द्यायला पाहिजे. इथं कलेक्टरना आदेश दिले, कलेक्टर मग शोधणार म्हणजे याची कॉम्पिटंट ऑथॉरिटी कोण आहे. मग ह्याच्यामध्ये आता 15 दिवस आणखी गेलेले आहेत. म्हणजे ज्यांनी जिथं साठा केलेला आहे किंवा जे खनिज उत्खनन झालेलं आहे त्याची विल्हेवाट लावण्यासाठी त्यांना संधी दिली जाते की काय, अशा प्रकारची शंका घेण्यास वाव आहे. त्यामुळे ह्या आघाडीच्या खनिज उत्खननावरती त्वरित कारवाई व्हायला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि असे जर भूमाफिया गावोगावी जर असे बोकाळले तर सिंधुदुर्गातली जी काही नैसर्गिक संपत्ती आहे, जल, जंगल आणि जमीन, ह्या गोष्टीचा ऱ्हास व्हायला किंवा इथलं चंद्रपूर व्हायला वेळ लागणार नाही. तर ही गोष्टी जर टाळायच्या असतील तर
त्याच्यावरती आळा घालू शकणारे किंवा त्याच्यावरती कारवाई करू शकणाऱ्या ऑथॉरिटी ह्या इथं असल्या पाहिजेत किंवा इथल्या कोणाला तरी ते अधिकार असले पाहिजेत. आणि मला वाटतं खनिकर्म विभाग असू दे किंवा महसूल विभाग असू दे, तहसीलदारांनी पण याच्यावरती कारवाई करायला हवी होती. कारण रोज रात्रभर तिथं गाड्या चालत होत्या आणि कितीतरी टन ते खनिज हे उत्खनन झालेलं आहे. आणि हे सगळं म्हणजे डोळ्यात देखत होतं आहे. त्यामुळे ह्याच्यावरती जे कोणाला अधिकार आहेत त्या त्याने कारवाई करावी आणि ह्या भूतस्करीला किंवा खनिज माफियांना आळा घालावा ही आमची प्रमुख मागणी आहे. दुसरा एक विषय साहेब, दोडामार्ग तिलारी जो रस्ता आहे जे काम सुरू आहे त्याच्यामध्ये आम्ही आजपर्यंत लक्ष घातलं नव्हतं. खरं तर आम्ही सिंधुदुर्गामध्ये एक ऐतिहासिक मोर्चा झालेला की गावातल्या प्राथमिक शाळा किंवा जी काही माध्यमिक विद्यालय आहेत यांना पटसंख्येचे जास्त निकष लावल्यामुळे काही शाळा बंद होण्याच्या मार्गावर, काही शाळांमध्ये शिक्षक शून्य झालेले आणि त्यामुळे गावातली शिक्षणाची सोय म्हणजे मुलांचा जो काही अधिकार आहे तो हिरावला जाणार होता. आणि त्याच्यासाठी जिल्ह्यात एक मोठं आंदोलन उभं झालं. मंत्रालय पातळीवरती पण आमच्या शाळा वाचवा शिक्षण वाचवा मंचाने त्याच्यावरती पाठपुरावा केलेला आहे आणि त्यातून थोडंसं समाधानकारक असे निकष लावले गेले. ॲक्च्युली 20% निकष होता तो 10वरती आणला गेला. पण त्यातूनही अजूनही काही शाळा ह्या डेंजर झोनमध्ये आहेत. तर त्यातल्या बरीचशी आता दोडामार्ग तालुक्यामध्ये बहुतांश वस्ती, आता समजा मांगेली म्हटलात तर मांगेलीमध्ये पूर्णपणे हिंदू समाजाची वस्ती आहे. आणि सुदैवाने म्हणा दिल्लीपासून दोडामार्गपर्यंत सगळीकडे हिंदूंच्या विचारांची लोक सत्तेमध्ये आहेत. तर त्यांनी त्या गावात शिकणाऱ्या हिंदूंच्या मुलांसाठी थोडंसं निकष शिथिल करावे जेणेकरून मांगेलीतल्या मुलाला दुसरीकडे कुठेतरी पावसापाण्याचं किंवा दळणवळणाची साधनं कमी असताना प्रवास करावा लागू नये, जेणेकरून त्याच्या शैक्षणिक गुणवत्तेवरती परिणाम होईल. आणि काही मुलं किंवा मुली हे शालाबाह्य राहू शकतात, काही पालकांना ते कदाचित परवडणार नाही. तर अशा गोष्टी ह्या होऊ नयेत. भविष्यात जी काय आपली भावी पिढी आहे त्याचा शिक्षणाचा हक्क हा RT जो शासनानेच केलेला कायदा आहे, शिक्षण हक्क कायदा, त्याचं उल्लंघन शासनाने करू नये अशी माझी विनंती आहे. आणि गावातलं शिक्षण गावात अबाधित ठेवावं याच्यासाठी शासनाने थोडासा निकषामध्ये आणखी शिथिलता देऊन त्याच्यामध्ये एक सकारात्मक निर्णय करावा. त्याचबरोबर आता आपण जर बघत असाल तर आडाळी किंवा ह्या भागातली मुलं ही कळण्याला येतात, मणेरीची मुलं दोडामार्गला येतात. तर त्यांना आता जी काय ST वाहतूक आहे त्याच बसमधून प्रवास करावा लागतो. त्यामुळे त्यांचं अवजड असलेलं दप्तर घेऊन त्यांना त्या बसमधून उभ्याने प्रवास करावा लागतो. तर त्याच्यासाठी जिल्हा नियोजन किंवा इतर काही कुठल्याही मार्गाने त्या मुलांच्या वाहतुकीची एक सोय करावी, जेणेकरून समजा मोरगावातनं गाडी निघाली तर ती आघाडीच्या मुलांना घेऊन कळण्यात आणून सोडेल, तशीच पुढं दोडामार्गला येताना मणेरीतनं दोडामार्गला आणून सोडेल. तर अशा प्रकारे गोव्यामध्ये अशी खूप चांगली म्हणजे विद्यार्थ्यांच्या ने-आण करण्याची सोय आहे. तर त्या धर्तीवरती पण विचार व्हावा जेणेकरून मुलांचा प्रवास सुखकर होईल. आणि एकूणच जो काही शिक्षण क्षेत्र आहे याच्यामध्ये गळती म्हणा किंवा शालाबाह्य म्हणा ह्या काही गोष्टी होऊ नयेत किंवा मुलं शिक्षणापासून वंचित राहू नये याच्यासाठी सरकारने थोडंसं सिरियसली याच्यावरती काम करावं अशी माझी मागणी आहे. म्हणजे कुठल्या तरी याच्यातनं फक्त विद्यार्थ्यांच्या वाहतुकीसाठी त्यांची एक सोय करण्यात येईल आणि ग्रामीण भागातली जी मुलं आहेत त्यांना शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून द्याव्या. उत्कृष्ट दर्जाचा रस्ता आपल्याला मिळेल म्हणून जेव्हा रस्त्याचं काम सुरू झालं त्यावेळी आम्ही किंवा तालुक्यातली जी काय कन्स्ट्रक्शनच्या संदर्भात जी क्वालिफाईड लोक आहेत ही सगळी लोक खुश होती. परंतु आता त्यांच्या कामाचा दर्जा बघितला तर MSRDCचा एवढा मोठा डोलारा आहे महाराष्ट्रात रस्ते विकास करण्याचा, परंतु त्यांचं काम त्यांनी असं केलेलं आहे की प्लॅन करणं, एस्टिमेट करणं आणि नंतर MB करणं आणि बिलिंग करणं. त्याच्यामधली जी प्रोसेस आहे एस्टिमेट झाल्यानंतर ते काम योग्य रीतीने होत आहे की नाही तर त्याच्यावरती कुणाचाही तांत्रिक व्यक्तीचं तिथं देखरेख नाही. आणि त्यामुळे मनमानी पद्धतीने कोणतरी म्हणजे ठेकेदार मूळ कोण असेल कोणाला माहीत नाही, त्याच्या खाली एक पोट ठेकेदार असणार, त्याच्या खाली तिसरा ठेकेदार असणार, त्याच्या खाली काही लोकांनी
किलोमीटरमध्ये रस्ता वाटून घेतलेला असणार आणि ह्यांच्या सगळ्यांच्या साखळीमध्ये आपल्या रस्त्याची वाट लागते. आणि झाडं तोडण्याचं काम पहिली ती प्रोसिजर झाली पाहिजे होती. आता झाडं ती खालून मुळं पोखरलेली आहेत आणि त्याच्यामुळे धोका पत्करावा, झाडं ती पडणार आता पोखरलेली आहे. त्याची कटिंग करण्याची प्रोसिजर व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही, लिलाव झाला नाही त्यांचा. आणि ती धोकादायक झाडं झालेली आहेत. आता रस्त्याच्या कडेला असलेली झाडं त्याची पाळमुळं तुटली, JCB सारख्या अवजड वाहनाने काम केल्यामुळे ती तुटलेली आहेत पाळं आणि ती पडायला काय, पाऊस लागल्यानंतर पडायला काय त्याचा वेळ लागणार नाही. मनुष्य हानी होईल, जीवित हानी होण्याची शक्यता आहे, किती हानी होईल, सगळ्या गोष्टी. आणि बऱ्याचशा भागामध्ये आता म्हणजे पूर्वीचं डांबर काढून ऍक्च्युली कॉन्क्रीटचं काम करायला पाहिजे, कारण डांबर आणि कॉन्क्रीट याचा कुठेही मेळ बसत नाही. आता काल रात्री केलेलं आहे वायंगण त्या भागात, त्यांनी डांबरावरती साईड पट्टी फक्त खोदाई केली, साईड पट्टीला वाढवली एक 1.5 मीटर आणि डांबरीकरणावरतीच आता प्रोसिजर कॉन्क्रिटीकरणाची चालू आहे आज रोजी. त्यामुळे तो पूर्ण डांबरीकरणावरती केलेला ना पूर्ण रस्ता हा निकृष्ट होणार आहे आणि त्याचा दर्जा चांगला राहणार नाही. किंवा हे पूर्ण जे काम आहे हे कॉन्क्रिटीकरणाचं हे निकषामध्ये बसत नाही आहे. फक्त कालच तुम्हाला एक तुम्ही बघितलं असेल की कोल्हापूरमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या ठेकेदारांचं अधिवेशन झालं आणि तिथं त्यांनी असे विषय मांडले की सरकारकडे त्यांचे जवळजवळ 85,000 कोटी थकीत आहेत ठेकेदारांचे. मग हे जर तुमच्याकडे केलेल्या कामाचे पैसे द्यायला जर पैसे नसतील तर नवीन नवीन कामं तुम्ही का करताय. आणि त्यातही आणखी एक दुसरी खेदाची गोष्ट आहे की 56 ते 60% हे पैसे फक्त ह्या जी काय मधली चेन आहे त्याच्यामध्ये वाटले जातात. ह्या ठेकेदारांचा मी तुम्हाला बाईट देऊ शकतो, त्यांनी तिथं केलेला आरोप आहे की 60% मंत्रालयापासून ते सगळं पूर्ण खाली होईपर्यंत वाटले जातात आणि 40% काम केलं जातं आणि त्यामुळे प्रत्येक काम हे बोगस होत आहे, प्रत्येक काम निकृष्ट होत आहे. आपला जो हा गोवा मुंबई जो महामार्ग आहे त्याच्यात आपण जर बघितला तर 1 किलोमीटरचा कुठलाही मला तुम्ही पॅसेज दाखवा, 1 किलोमीटरचा पट्टा जिथं गाडी जंप होत नाही, कारण पूर्ण रस्ता निकृष्ट आहे. म्हणजे जर स्पीडने गाडी गेली तर ती जंप होते आणि चांगला रस्ता म्हणजे व्यवस्थित हायवे करायचं कारण काय तर प्रवासाला वेळ कमी लागावा म्हणून, परंतु ॲक्च्युली तो हेतू साध्य होत नाही, उलट त्याच्यामुळे अपघाताची शक्यता वाढते. त्यामुळे दोडामार्ग तिलारीमध्ये पण आणि ज्या MSRDCने लक्ष घालावं, त्याचा दर्जेदार काम होईल याच्यासाठी प्रयत्न करावेत. तिथं तांत्रिक सल्लागार तिथं कामावरती देखरेख करण्यासाठी, कारण कोणतरी ते लेबर क्लास लोक येतात आणि काम करतायत, बाकी तिथं कुठलाही टेक्निकल जो काय विषय आहे तो बघितला जात नाही. त्यामुळे त्याचा जो काय दर्जा आहे तो व्यवस्थित टिकवावा, जेणेकरून भविष्यात तो रस्ता आपल्याला बरेच दिवस म्हणजे विदाऊट मेंटेनन्स वापरता येईल. आणि फक्त बजेट खर्च करण्यासाठी जर केला जात असेल तर मग काय त्याला इलाज नाही, कारण कुंपणच शेत खातं असं म्हणण्याचा आपल्याला म्हणावं लागेल. आणि त्याच्यासाठी जी कामं काढली जातात किंवा त्याच्यासाठी टेंडर पास केली जातात की काय असा संशय घ्यायला पण वाव आहे. तिसरा मुद्दा सर SIRचा आहे. SIR प्रक्रिया आता महाराष्ट्रात किंवा सिंधुदुर्गात सुरू आहे आणि आपल्या बंगालमध्ये आपण बघितलं असेल, पश्चिम बंगालमध्ये तर SIR वरून निवडणूक आयोग खूप बदनाम झाला होता. ॲक्च्युली त्यांना त्याचा काय म्हणजे टीका किंवा ह्या गोष्टीचा त्यांना विशेष फरक पडत नाही, कारण त्यांना मनमानीच करायची असते. त्यामुळे माझं म्हणजे विनंती आहे की महाराष्ट्राचा जो निवडणूक आयोग आहे त्यांना थोडीशी आपली पद सावरायची ही संधी आहे. म्हणजे देशात जी काय निवडणूक आयोगाची पद घसरलेली आहे ती सावरायची संधी आहे. त्याच्यासाठी मी जे शासनाचे BLO आहे किंवा जे काय निवडणूक अधिकारी आहेत, कालच प्रांत अधिकाऱ्यांनी आमच्या राजकीय पदाधिकाऱ्यांची मिटिंगही घेतली होती, पण हे फक्त सोपस्कार असतात. तर काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही जे प्रत्येक बूथवरती BLA आम्ही देत आहोत आता, आणि त्या प्रत्येक प्रक्रियेवरती लक्ष ठेवून कुठल्याही पात्र मतदाराचं नाव वगळलं जाऊ नये याच्यासाठी आम्ही काटेकोरपणे त्याच्यावरती लक्ष ठेवून आहोत. आणि त्या SIR प्रक्रियेमध्ये पूर्णपणे व्यवस्थित ते काम पारदर्शक व्हावं, सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली केलं जाऊ नये असं माझं आवाहन आहे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना. आणि त्यातनं कुणीही निवडणूक आयोगावरती बोट दाखवेल किंवा शंका उपस्थित करेल अशा प्रकारचं कुठलंही काम त्या प्रक्रियेमध्ये होता नये याच्यासाठी आम्हीही लक्ष ठेवणार आहोत. पण प्रशासनाला आम्ही त्याच्यात पूर्ण सहकार्य करू
फक्त प्रशासनाकडून एवढीच आमची अपेक्षा आहे की काही विशिष्ट नावं मुद्दाम हेतुपुरस्कर, कारण आता ते 2002चं मॅपिंग आहे, कुठून तरी शिफ्ट झालेला मतदार असेल तर त्याचं मुद्दाम जाणून बुजून ते वगळणं किंवा त्याला नंतर मग समाविष्ट करून घेतो म्हणून, जसं बंगालमध्ये झालं की 91 लाख लोक वगळले गेले मतदार आणि 21 लाख लोक मध्येच ठेवली गेली, म्हणजे ते वगळले नाहीत आणि त्यांना मतदानाचा हक्कही मिळाला नाही. तर अशा प्रकारे कुणाचाही हक्क हिरावून घेतला जाऊ नये याच्यासाठी म्हणजे निवडणूक शाखेला म्हणा किंवा इथल्या जो काय निवडणूक आयोग आहे त्यांना आमची विनंती आहे की ही SIR प्रक्रिया ही पूर्णपणे पारदर्शक करावी, जेणेकरून कोणालाही तक्रार करायला वाव राहणार नाही. त्याच्यानंतर आणखी एक विषय गांजा लागवडीचा, आपल्याला म्हणजे गेली बरीच वर्ष ह्याची चर्चा सुरू आहे, परंतु डोंगर पोखरला तरी काय आपल्याला उंदीरही सापडत नाही आहे असा विषय आहे. त्यामुळे काल तर जबाबदार लोकप्रतिनिधींनी आरोप केले दोडामार्ग तालुक्याचं, त्यातनं नाव थोडंसं बदनाम होतं आहे. तर माझी पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे की जर खरोखर गांजाची लागवड होत असेल तर ती जी काय संशयित ठिकाणं आहेत ह्याची पोलीस प्रशासनाने आमचे लोकप्रतिनिधी म्हणा किंवा पत्रकार बंधू म्हणा यांच्या समक्ष जाऊन झाडाझडती घ्यावी आणि त्यातून जर आढळलं खरंच असेल तर त्याच्यावरती कारवाई करावी, नसेल तर दोडामार्ग तालुक्याचं उगाच नाव बदनाम करू नये आणि त्याच्यासाठी त्यातलं जे काय तथ्य आहे, जी काय शहानिशा आहे ती या सर्वांसमक्ष केली जावी, जेणेकरून भविष्यात असे आरोप होणार नाही किंवा कोणाची धाडसही होणार नाही. आणि खरोखर असेल तर माझा आरोपही नाही किंवा मी त्याला क्लीन चिट देतोय असा विषय नाही, फक्त जी काय वस्तुस्थिती आहे ती बाहेर यावी आणि त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाने पुढाकार घ्यावा, जेणेकरून तालुक्याचं नाव बदनाम होणार नाही. याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे. त्याच्यासाठी आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य करायला तयार आहोत आणि आपल्या पत्रकार बंधू समक्ष त्यांनी हे कॅम्पेन राबवावं, जेणेकरून त्याच्यातलं जे काय खरं असेल ते बाहेर येईल. आणखी एक विषय, ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आंबोली दोडामार्ग संवर्धन राखीव वनक्षेत्रात 2 वेगवेगळ्या कारवायांमध्ये वन्यजीवांची शिकार करणाऱ्या टोळीला वन विभागाच्या पथकानं जेरबंद केलाय. एका कारवाईत चौकुळ येथील 1 जण तर दुसऱ्या कारवाईमध्ये कोल्हापुरातील 7 जणांवर अशा एकूण 8 जणांना अटक करण्यात आली आहे. तर कोल्हापूर परिसरातील आणखी 2 जण फरार होण्यात यशस्वी झाले असून त्यांचा शोध वन विभाग घेत आहे. या कारवाईत आरोपींकडून जिवंत आणि मृत वन्यजीव शिकारीचं साहित्य, वाहन जप्त करण्यात आलंय. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी कसं वागावं, तसेच गैरवर्तन केल्यास कोणत्या कायद्यानुसार काय शिक्षा होऊ शकते याची माहिती देणारा फलक लावण्यात आलाय. मात्र रुग्णांचे अधिकार आणि त्यांना मिळणाऱ्या सेवा आणि रुग्णांप्रती प्रशासनाची जबाबदारी याबाबत कोणताही फलक नसल्यानं जिल्हा परिषद आरोग्य समितीच्या बैठकीत या मुद्द्यावर तीव्र चर्चा रंगली. समिती सदस्य रुपेश पावसकर यांनी याबाबत नाराजी व्यक्त करत महाविद्यालय प्रशासनाकडून खुलासा मागवण्याची मागणी केली. जिल्हा परिषद आरोग्य समितीची बैठक सभापती प्रितेश राऊळ यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात पार पडली. यावेळी समिती सचिव तथा जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सैधुरी, सदस्य अवनी तेली, यज्ञ साळगावकर, सुनील पारकर, रुपेश पावसकर तसेच सर्व तालुका वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. तसेच 2 कक्षात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे सामने ठेवण्यात आलेले आहे. 5 स्वतः पण बोलली चालू पण झालंय आहे ना व्यवस्थित. टोटल 11 पैकी 5 चांगले आहेत. उर्वरितचे आहेत ते आपण कॉन्ट्रॅक्टरला सूचना क्रमांक 2 सन्मान्य सदस्य श्री सुनील पारकर सर यांचे आहेत. उद्धर आजार प्रस्ताव मंजूर करताना प्रस्ताव
उभार होणार नाही याची पडताळणी करून मंजुरी करणे. पूर्तता प्राप्त आहे. तांत्रिक आरोग्य विभागाकडे तांत्रिक 2 कार्याचं याबाबत कल्पना दिलेली असून सुंदर आधार प्रस्ताव मंजूर करताना उभार होणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे. सूचना क्रमांक 3 सन्मान्य सदस्य श्रीमती सावी योगे मॅडमांची आहे. प्रत्येक तालुक्यात मुख्याच्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या आवारात जागा उपलब्ध आहे. त्यासाठी एक वाणिज्य गाळे प्रस्ताव जिल्हा वार्षिक व्यवस्था कळलेले आहे. दोडामार्ग तालुक्यातील विरडी वजर धबधबा इथं कर्नाटक हुबळी येथील एका पर्यटकाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. हुबळी येथून 7 पर्यटक इथं आले होते. त्यातील विजय दौडमणी या 22 वर्षीय युवकाचा खोल डोहात आंघोळ करत असताना बुडून मृत्यू झालाय. विशेष म्हणजे याच धबधब्याच्या ठिकाणी 14 वर्षापूर्वी अशीच घटना घडली होती. त्याची पुनरावृत्ती घडली आहे. एक युवक या ठिकाणी बुडला होता. त्याची तब्बल 6 महिन्यांनी मृतदेह सापडला होता असं ग्रामस्थांनी सांगितलंय. आजच्या घटनेची माहिती दोडामार्ग पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. ग्रामस्थांच्या सोबत असलेल्या पर्यटकांच्या सहाय्यानं घटनास्थळी पाहणी केली. मात्र खोल डोह असल्यानं मृतदेहाचा थांगपत्ता लागला नाही. मात्र मृतदेह बाहेर काढण्यासाठी अन्य आपत्कालीन यंत्रणेची मदत घेतली जाईल असं पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांनी सांगितलंय. याबाबत अधिक माहिती अशी की धारवाड येथील काही युवक गुरुवारी सकाळी दुचाकीवरून पर्यटनासाठी विरडीकडे रवाना झाले होते. सकाळी 11:30च्या सुमारास ते विरडीत पोहोचले. वजर सखल धबधब्याचं सौंदर्य अनुभवण्यासाठी त्यांनी डोंगर माथ्यावरील परिसर गाठला. धबधबा पाहून तातडीनं परतण्याचा त्यांचा विचार होता. मात्र उंच कड्यावरून कोसळणारं पाणी आणि खाली निर्माण झालेलं नितळ पाण्याचे कुंड पाहून काही युवकांनी पाण्यात उतरण्याचा निर्णय घेतला. यावेळी विजय दौडमणी पोहत असताना अचानक पाण्यात अदृश्य झाला. तो नेमका कशा परिस्थितीत बुडाला याबाबत कोणालाही स्पष्ट माहिती मिळू शकलेली नाही. काही वेळानं तो दिसेनासा झाल्याचं लक्षात येताच त्याच्या मित्रांनी आणि तिथे उपस्थित असलेल्या अन्य पर्यटकांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यात यश आलं नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल वसंत देसाई, बाळकृष्ण धरणे, पोलीस नाईक मानसी गावडे तसेच पोलीस शिपाई अभिजित कांबळे यांनी घटनास्थळी भेट देत स्थानिकांच्या मदतीनं शोध मोहीम सुरू केली. मात्र कुंडाची खोली आणि संध्याकाळच्या वाढत्या अंधारामुळे शोध कार्यात अडथळे निर्माण होत होते. विजयच्या कुटुंबियांनीही घटनेची माहिती देण्यात आली. ते दोडामार्गकडे रवाना झाल्याचं समजतंय. वजर धबधब्याशी संबंधित अशी दुर्घटना प्रथमच घडलेली नाही. 18 नोव्हेंबर 2012 रोजी गावातील एका युवकाचा याच कुंडात बुडून मृत्यू झाला होता. या घटनेची आठवण आजही ग्रामस्थांच्या मनात कायम आहे. गुरुवारी घडलेल्या दुर्घटनेमुळे त्या जुन्या जखमा पुन्हा एकदा उघडल्यात. ती घटना आणि आजच्या घटनेत 18 तारीख आल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. बरेचसे लोक पर्यटक येतात आणि 8 दिवसात तर आता कर्नाटकचेच लोक येत होते. गावाच्या लोकांनी सुद्धा त्यांना सूचना दिली होती की तुम्ही सांभाळून करा, सांभाळून द्या असं सांगितलं होतं ना. पण ते काय मस्ती ही लोक असते. 14 वर्षापूर्वी अशी घटना घडली होती आणि गाव संकटात पडलं होतं. आमच्या गावातला मुलगा होता तो आणि त्याला आम्ही काढायचा खूप प्रयत्न केला. पालखीचे लोक काढले, पानबुडे आले, पण काहीच झालंच नाही, मिळालंच नाही. आता मग देवीला आम्ही सांगणं केलं आणि त्यानंतर 6व्या दिवसात ते आम्हाला प्रेत मिळालं. शासनामार्फत पोलीस खाते हे असलेत. त्याच्यामुळे फायरकिटीचे लोक माणसं आणली, पानबुडे म्हणून आणले. आमचे कुडावरसून तिथून आले होते. त्यांच्यानं सुद्धा प्रयत्न केला, पण त्यांनासुद्धा त्या प्रयत्नात त्यांच्या यश आलं नाही. मग आम्ही देवीकडे 2 वेळा सांगणं केलं. दुसऱ्या वेळी सांगणं केलं. त्याला 5व्या दिवस परत पुन्हा सांगणं केलं आणि 6व्या दिवस आमची माणसं सकाळी ते 6:30 वाजता गेली पोचली. त्यांना ते वर आलेलं दिसतं. मग ते आम्ही ते घेऊन आलो गावात. नाही त्या दिवस ते लोक आली होती, मग त्याच्या अगोदरच मिळाले. सकाळी मिळाले, सकाळी झालं. मग ते लोक गेलीत, परतून आली होती, पण त्यांना काय झालं रिटर्न गेली. म्हणजे तुम्ही काय म्हणू? आम्ही आता गावामध्ये आम्ही गाव मीटिंग घेऊन ग्रामस्थांनी जमून मंदिरामध्ये त्याच्यावर चर्चा करून आता पूर्णच बंद करण्याचा आम्ही ठरवत विचार करीत आहोत. मला दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास पोलीस पाटील यांनी कळवलं की विरडी धबधबा जो वज्रसकल धबधबा आहे तर तिकडे एक कर्नाटक धारवाड
इथून 6-7 पर्यटक मुलं आले होते टू व्हीलर गाड्यावरून आणि ते त्या ठिकाणी धबधब्यावरती आपलं आंघोळ करायला आणि फिरायला म्हणून ट्रेकिंग करायला आले होते. त्यातला एक पर्यटक, त्याचं नाव आहे विजय दोडमणी, वय 23 वर्ष, मूळ राहणार धारवाड, कर्नाटक. हा पाण्यात बुडून खाली गेला कुठे तो, आणि तो दिसून येत नाही कुठे. असं आम्हाला कळाल्यावरती आम्ही आमचे पोलीस स्टाफ त्या ठिकाणी गेलो. तो धबधबा जो आहे तो विडेगावपासून अंदाजे 6 ते 7 किलोमीटर आहे आणि फार उंचावरचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी पायीच जावं लागतं. आणि त्या ठिकाणी जर आम्ही पाहिलं तर त्या धबधब्याचं पाणी जे आहे एका कुंडामध्ये पडतं आणि ते कुंड इतकं खोल आहे की त्याचा अजूनपर्यंत कोणाला हे अंदाज लागलेला नाही किती फूट आहे. काही लोक म्हणतात 500 मीटर असावं, काही लोक म्हणतात 10 ते 12 माड एवढ्या उंचीचं आहे, पण अजूनपर्यंत कोणाला आलेला नाही अंदाज त्याचा. आणि लोक कोण, गावातले लोक कधी त्या ठिकाणी गेलेले नाही आहेत. त्या पर्यटकांनी एक उत्सुकतेपाठी आणि तिकडे गेलेत मुलं ती, आणि आंघोळ करताना ही घटना घडलेली आहे. तो पाण्यामध्ये बुडालेला आहे विजय दोडमणी. तो त्याचं काही आपल्याला डेड बॉडी मिळालेली नाही आणि आपल्याला ती परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी पाण्यामध्ये कोण उतरू शकत नाही, कारण की ते कुंडचे किती खोल आहे याचा अंदाज नाही आहे आणि तेवढी आपल्याकडे साधनसंपत्ती आता नाही आहेत किंवा गावातले लोक किंवा आम्ही पोलीस एवढं शक्य नाही आहे त्या पाण्यामध्ये उतरणं. मग आम्ही ते मदत आता NDRFला किंवा इतर बचाव आम्ही मदत मागतो आहे. त्याच्या पद्धतीने त्याची डेड बॉडी काढायचा आता प्रयत्न करतो आहे. ही घटना 14 वर्षापूर्वी गावातलाच एक मुलगा तरुण त्या पाण्यामध्ये कुंडामध्ये बुडाला होता आणि शोध घेऊनसुद्धा पाणबुड्यासुद्धा गावावर बोलवल्या होत्या, तरीसुद्धा त्याची डेड बॉडी काही मिळाली नव्हती. 6 दिवसांनी त्याची डेड बॉडी फुगून वरती आली पाण्याच्या आणि त्यानंतर मग त्याची प्रेत मिळालं. म्हणजे असं आहे की तिथे अंदाज मिळत नाही पाण्याचा किती खोल आहे वगैरे. आपली तशीच परिस्थिती आहे. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. शासनाच्या वतीनं जलसंपदा विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी जलसिंधू या निवासी संकुलाचा सुसज्ज प्रकल्प कलमठमध्ये साकारणार आहे, ही आनंदाची बाब आहे. कोकण पाटबंधारे विकास महामंडळ ठाणे हे सदर प्रकल्प लवकरात लवकर पूर्णत्वास नेतीलच, मात्र जिल्ह्यातील सर्वच प्रलंबित प्रकल्प गतिमानरित्या पूर्ण करावेत अशा सूचना पालकमंत्री नितेश राणेंनी केल्या. कोकण पाटबंधारे विकास महामंडळ ठाणे यांच्यातर्फे जलसंपदा विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी उभारण्यात येणाऱ्या निवासी संकुलाच्या भूमिपूजनाप्रसंगी पालकमंत्री नितेश राणे बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत, जिल्हाधिकारी तृप्ती धोडमेसे, प्रांताधिकारी जगदीश कातकर, जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता मिलिंद नाईक, अधीक्षक अभियंता पद्माकर पाटील, पंचायत समिती सभापती हर्षदा वाळके, पंचायत समिती उपसभापती राजेश उर्फ सोनू सावंत, जिल्हा परिषद सदस्य सुप्रिया मेस्त्री, पंचायत समिती सदस्य गुरुनाथ वर्देकर, भाजप तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, माजी उपसरपंच स्वप्नील चिंदरकर उपस्थित होते. आमच्या कलमठमध्ये हा युवा त्याचं भूमिपूजन या निमित्ताने आज झालेलं आहे. साधारण साहेब आमच्याकडे तक्रार असते की आमच्याकडे अधिकारी येत नाही किंवा दुर्गम जिल्हा असल्यामुळे जास्त कोणी ते पोस्टिंग घ्यायला मागत नाही. पण अशा पद्धतीचं अगर राहण्याची सोय तुम्ही करत असाल तर 100% पदं भरून घेण्यासाठी काही हरकत नाही. पूर्ण याचा प्लॅन मी स्वतः पाहिला आणि आता फोटो पाहिल्यानंतर पाटीलजी आता इथून जाण्याचं काहीच कारण नाही. शनिवार रविवार पण इथे राहायला तरी हरकत नाही, कारण सगळ्याच फॅसिलिटी तुम्ही देताय आणि यांनी ठणकावून सांगितलेलं आहे की 1.5 वर्षामध्ये आपण लोकार्पण पण करून टाकू. आणि मला विश्वास आहे अन्य प्रकल्प, अन्य धरणं उशिरा चालू होतील, हे उशिरा होणार आपण बोलतात पाटील. आणि म्हणून त्याला म्हणतात तर आमच्या गिरीश महाजन साहेब, सगळ्या जणांचं, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, सगळ्या जणांचं मी अभिनंदन करतो की आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून चांगला प्रकल्प आज त्यांनी ते उभा केलेला आहे, भूमिपूजन केलेलं आहे. आणि एक क्वालिटीचा एकंदरीत बांधकाम आणि सगळं जे काही डिझाईन घेतल्यानंतर
याचा थेट फायदा आमच्या जिल्ह्याच्या विकासाला निश्चित पद्धतीने होईल हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करणार आहे. आपण आता 1.5 वर्षामध्ये हा प्रकल्प पूर्ण करायलाच आज त्रिमूर्ती कन्स्ट्रक्शन सारखे कॉन्ट्रॅक्टर तुम्ही जवळ घेतलेले आहे, म्हणून विश्वास आहे हा निश्चित पद्धतीने तुम्ही प्रकल्प पूर्ण कराल. पण जसं मी आवर्जून तुम्हाला सांगितलं, मेंटेनन्स हा विषय अतिशय महत्वाचा आहे. म्हणून तुम्ही व्यवस्थित कर्मचारी नेमा, महिन्या टू महिना जे काही लागत असेल ते सगळ्या गोष्टी पूर्ण करा, नाहीतर अशा पद्धतीच्या कॉलनी उभं राहतात आणि मग ते काही वर्षामध्ये तर जुने दिसायला लागतात. आणि म्हणून या बाबतीची काळजी आपण सगळ्या जणांनी घ्यावी असं आवर्जून या निमित्ताने मी उल्लेख करतो. त्याचबरोबर आपले काही प्रलंबित प्रकल्प आहेत, त्या सगळ्या गोष्टीला पण अशा गतिमान पद्धतीने तुम्ही त्याही गोष्टी पूर्ण कराल, जेणेकरून थेट फायदा आमच्या जिल्ह्याच्या विकासाला आणि जनतेला होईल हा विश्वासही या निमित्ताने व्यक्त करतो. गोकुळ सोबत गोकुल. भुईबावडा कॉपी प्रकरणात संबंधित असणाऱ्या सर्वांवर फौजदारी कारवाई झाली पाहिजे. दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी प्रतिक्रिया वैभववाडी सभापती सिद्धेश रावराणे यांनी व्यक्त केली आहे. काय म्हणाले तर रावराणे पाहूया. रितसर अजून आमच्याकडे तसं पत्र आलेलं नाही, पण काल मीडियामध्ये वाचलं असता 24 जणांवर काहीतरी कारवाई झालेली दिसते. त्याच्यामध्ये 23 जणांवरती डिरेक्टली आणि 1 जण त्याला नोटीस दिली, म्हणजे जो शिपाई होता मोरे नावाचा त्याला नोटीस, समजावाची नोटीस की काय झाले काय नाही त्याबद्दल. एका पालकाने, म्हणजे ज्या पालकाने स्वतःच्या मुलाच्या फायद्यासाठी ही गोष्ट घडून आणली, त्यामुळे संपूर्ण तालुक्याचं नाव त्यांनी वेठीस धरण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल व्हावे. आता मी मासिक सभेमध्ये आम्ही ठराव मांडून फौजदारी गुन्हे दाखल होण्यासाठी मागणी केलेली आहे. त्यामुळे कोणीही दोषी असू दे, कोणालाही पाठीशी घालायचं नाही. कुठले आम्ही राजकीय पुढारी किंवा आम्ही राजकीय पदाधिकारी कोणालाही पाठीशी घालायचं, कारण तालुक्याचा प्रश्न आहे, जिल्ह्याचा प्रश्न आहे. कारण आपलं कोकण बोर्ड हे महाराष्ट्रामध्ये कायम टॉपर असते. चुकीचा संभ्रम महाराष्ट्रामध्ये जाऊ नये या मताचे आम्ही सर्वजण आहोत. त्यानुसार आम्ही कारवाईची मागणी केली. आमच्या मते संस्थांना आम्ही त्यांच्याकडे मागणी करणार की संबंधित त्यांना कडक ती कारवाई करा, म्हणजे त्यांना सेवेतून निवृत्त म्हणजे निलंबन करा. ह्या मताचे आम्ही त्यांच्याकडनं जी काय तालुक्याचे नुकसान झालं आहे, तालुक्याचं जे नाव खराब झालं त्याची भरपाई मिळायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात त्यांना कठोर शासन व्हायला पाहिजे या मताचे आम्ही. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. कणकवली नगरपंचायत अधिनियमातील तरतुदी आणि शासन निर्णयानुसार ठराव पारित झाले असतील तर त्याबाबत मुख्याधिकाऱ्यांनी योग्य ती कार्यवाही करणं अपेक्षित होतं. मात्र मुख्याधिकाऱ्यांनी ठरावाच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्यांकडे जाण्याची कार्यवाही केली नाही. त्यामुळे नागरिक म्हणून आम्ही अर्ज केला अशी माहिती माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणेंनी पत्रकार परिषदेत दिली. सर्वप्रथम मी तुमचं स्वागत करतो आणि जी नगरपंचायतीने जे 21 टेंडरांचा ठराव आणि दिव्यांग निधी बाबतचा अन्यायकारक ठराव, हे 2 ठराव जे अनधिकृतरित्या किंवा शासनाच्या कुठच्याही निर्देशाविरुद्ध कारण दाखवून जे घेतले होते, याविषयी मी सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या न्यायालयात तक्रार म्हणजे तो ठराव रद्द करण्यासाठी ॲप्लिकेशन केलं होतं. आणि तो ठराव, ते दोन्ही ठराव माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी माझे रद्द केलेले आहेत. पण ते रद्द केलेले का आहेत आणि ते का रद्द झाले आणि त्याची पार्श्वभूमी काय, त्याच्या दोन्ही बाजू ह्या कणकवलीकरांसमोर आल्या पाहिजेत. आणि म्हणून आपल्या सन्माननीय सर्व पत्रकारांच्या मार्फत हे पोचलं पाहिजे, म्हणून ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन आहे. मुळात हा अर्ज का फेटाळण्यात आला तर तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो की नगरपंचायत ऍक्ट 308 नुसार कोणत्याही बॉडीने किंवा सत्ताधाऱ्यांनी जर अन्यायकारक किंवा शासनाच्या ध्येय धोरणाच्या विरोधात जर ठराव पारित केलेला असेल तर तो ठराव
308 नियमानुसार सन्माननीय मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे तो तहकूब आणि रद्द करण्यासाठी पाठवला पाहिजे. आणि मग हा असा अन्यायकारक ठराव बॉडीने घेऊन सुद्धा बॉडीच्या दबावाखाली किंवा सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली मुख्याधिकारी कणकवली मुख्याधिकारी हे 308 खाली तो ठराव रद्द करण्यासाठी गेले नाही. आणि म्हणून शासनाचं परिपत्रक जे 2019 आहे, या परिपत्रकानुसार त्या परिपत्रकात स्पष्ट नमूद आहे की जर मुख्याधिकारी गेले नसतील तर सामान्य नागरिक किंवा लोकप्रतिनिधी किंवा नागरिकांची एखादी संस्था ही त्याविरुद्ध जिल्हाधिकाऱ्यांकडे दाद मागू शकते. आणि ह्या अनुषंगाने मी जिल्हाधिकाऱ्यांकडे मुख्याधिकारी गेले नसल्यामुळे मी हे दोन्ही अर्ज केले होते. मात्र इचलकरंजी नगर परिषदेच्या बाबतीत सन्माननीय हायकोर्ट म्हणजे उच्च न्यायालय यांनी इचलकरंजीच्या एका खटल्याच्या बाबतीत असाच नगरसेवक 308 खाली गेलेला होता. आणि त्या बाबतीत इचलकरंजी न्यायालयाने स्पष्ट एक रुलिंग पास केलं आहे की जोपर्यंत ह्या शासन परिपत्रकाच्या बाबतीतली जी मुख्याधिकारी सोडून आणि कोण जर जाणार असतील तर ते कायद्याच्या पुस्तकात त्याची अमेंडमेंट झाली पाहिजे किंवा कायद्याच्या पुस्तकात ते आलं पाहिजे. कायद्याच्या पुस्तकात फक्त मुख्याधिकारी आहे, त्यामुळे GR चा इफेक्ट घेता कामा नये, कायद्याप्रमाणे चाललं पाहिजे. शासन निर्णयाचा इफेक्ट कोर्टाने तो रद्द केला. आणि त्यामुळे मी तुम्हाला ह्या सर्व न्यायालयीन जजमेंट आणि निर्णयाची प्रत तुम्हाला मी देतो. आणि त्यात सन्माननीय जिल्हाधिकारी यांनी एवढंच म्हटलं आहे की आदेशामध्ये महाराष्ट्र नगरपंचायत औद्योगिक नगरी 1965 आणि तसेच मे उच्च न्यायालय वर नमूद KIPL विस्टा कोर इन्फ्रा प्रोजेक्ट विरुद्ध इचलकरंजी म्युनिसिपल काउन्सिल या अधिनियमातील तरतुदी विरुद्ध किंवा शासन निर्देशाविरुद्ध ठराव केला असेल तर सदरचा ठराव प्राप्त झाल्यापासून 3 दिवसाच्या कालावधीच्या आत ठरावाची अंमलबजावणी करण्यासाठी तो तहकूब करण्यासाठी तो जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवण्याची जबाबदारी केवळ मुख्याधिकाऱ्यांची असल्याने अर्जदार यांचा अर्ज म्हणजे माझा अर्ज फेटाळण्यात येत आहे. फक्त न्यायालयाचा फक्त एक निर्देश आहे की मुख्याधिकाऱ्यांनी गेलं पाहिजे. GR प्रमाणे म्हणजे शासन परिपत्रकाप्रमाणे इतर कोणालाही जाता कामा नये. ह्या फक्त कारणास्तव सन्माननीय न्यायालयाचं रुलिंग असल्यामुळे मान्य जिल्हाधिकाऱ्यांना हा अर्ज फेटाळायला लावला. पण दुसरी बाजू अशी आहे की दुसरी बाजू सुद्धा गेली पाहिजे की ह्या सर्व जजमेंट आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या न्यायालयाने जी निरीक्षणं नोंदवली आहेत ही निरीक्षणं सुद्धा विचारात घेतली पाहिजे. त्यात जी बॉडीने सत्ताधारी नगराध्यक्ष आणि बॉडीने जो ठराव पारित केला होता त्यात जी कारणं दिली होती की तो टेंडरमध्ये कुठचीही नियमितता नाही, पारदर्शकपणा नाही, टेंडरमध्ये सिंडिकेट केलं आहे आणि फक्त कॉन्ट्रॅक्टरांनी आपापली टेंडर वाटून घेतली म्हणून तो रद्द करण्यात यावा. ही कारणं जिल्हाधिकाऱ्यांनी पूर्णपणे फेटाळली आहेत. आणि त्यात ह्या निर्णयाच्या परिषद ही मध्ये स्पष्ट म्हटलंय, बाकीचा वापर तुम्ही बघा की केवळ निविदा भरण्यामध्ये कोणतीही स्पर्धा न होता हेतू पुरस्कार निविदा भरल्या गेल्याचे मत नगराध्यक्षांनी मांडल्या याची खात्री झाली म्हणून केले म्हणजे नगराध्यक्षांना फक्त वाटलं म्हणून स्थायी समिती ठराव 1 दिनांक 6/4/26 व विशेष ठराव सभा ठराव क्रमांक 1 13/4/26च्या अधिनियमात तरतुदी तसेच शासन हा ठराव निर्देशाशी सुसंगत नाही असं जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट म्हटलंय. आणि दुसरा त्याचबरोबर ते म्हटलंय उपरोक्त ठरावाची अंमलबजावणी तहकूब करण्यासाठी सदरचे ठराव मुख्याधिकारी नगरपंचायत कणकवली
याने जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठविणे अपेक्षित होते, परंतु मुख्याधिकारी नगरपंचायत कणकवली यांनी उपरोक्त अधिनियमातील 308 मध्ये तरतुदीनुसार कार्यवाही केलेली नाही असं जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट म्हटलंय. इतर बऱ्याच गोष्टी आहेत की जिल्हाधिकाऱ्यांसाठी योग्य त्या स्पर्धा झाल्या आहेत, योग्य ती पारदर्शीपणा हे पार पाडलं आहे. त्या मुख्याधिकाऱ्यांनी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी जो अहवाल मागवला, या अहवालात सुद्धा दिनांक किती 4 मे 26च्या अहवालात जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेल्या अहवालात स्पष्ट म्हटलेलं आहे ही सगळी प्रक्रिया पूर्णपणे निर्दोष पार पाडण्यात आलेली आहे. फेरनिविदा झाल्या तर जनतेचं आणि शासनाचं आर्थिक नुकसान होऊ शकतं आणि हे स्पष्ट त्यांनी म्हटलंय. आणि असं असून सुद्धा ह्या विरोधात बॉडीने ठराव घेऊन मुख्याधिकारी 308 खाली गेले नाहीत. मुख्याधिकाऱ्यांनी आपलं कर्तव्यात कसूर केलेले आहे. या जिल्हाधिकाऱ्यांच्या जे काय म्हणतात त्याला निरीक्षण आहे, या निरीक्षणात स्पष्ट उल्लेख आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी हेही मान्य केलं आहे की ज्या बॉडीने जो ठराव घेतला तो शासनाच्या नियमाला धरून नाही. आणि असं असताना हा ठराव जो जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा अपात्र ठरवला आहे थोडक्यात, तर ह्या ठरावाची आता मुख्याधिकारी अंमलबजावणी करणार काय? कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी ह्या ठरावाची शासनाने त्यांच्या वरिष्ठ जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयाने जो ठराव अपात्र म्हणजे थोडक्यात शासनाच्या निर्देशाविरुद्ध आहे याचा स्पष्ट उल्लेख केलेला असल्याने ह्या ठरावाची अंमलबजावणी म्हणजे नगराध्यक्षांनी घेतलेल्या ठरावाची जी अनधिकृत ठरावाची अंमलबजावणी सन्माननीय कणकवलीचे मुख्याधिकारी करणार आहेत का, हा भविष्यात आपल्याला पाहावं लागेल. आणि नाहीतर त्यांच्या त्या कृतीच्या विरोधात आम्हाला कायदेशीर बाबी तपासून न्यायालयात जावं लागेल. आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफर्सची मेजवानी. मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. पालकमंत्री नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त देवगड पंचायत समितीमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन 23 जूनला करण्यात आल्याची माहिती देवगड सभापती गणेश राणे यांनी दिली आहे. 23/6/2026 रोजी या जिल्ह्याचे लाडकं आमचं नेतृत्व, या जिल्ह्याचे सन्माननीय आमचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचा 23 तारीखला जो वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त पंचायत समितीमध्ये देवगड छत्रपती संभाजी महाराज या सभागृहामध्ये रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. आणि ह्या रक्तदान शिबिरमध्ये पंचायत समितीचे लोकप्रतिनिधी सर्व, पंचायत समिती देवगडचे प्रशासकीयमधले अधिकारी, कर्मचारी वर्ग असा संपूर्ण स्टाफ घेऊन साहेबांचा वाढदिवस हा आगळा वेगळा ह्या पंचायत समितीमध्ये साजरा करण्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही 50 लोकप्रतिनिधी अधिक प्रशासनमधले अधिकारी व कर्मचारी म्हणून 50 लोक आम्ही हे रक्तदान साहेबांच्या वाढदिवसानिमित्त करणार आहोत. त्याचबरोबर देवगड हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथे फळं वाटप, त्याचबरोबर वृक्षारोपण करणे, शाळेमध्ये त्यांना वयांचं वाटप करणे मुलांना, असे विविध कार्यक्रम साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि साहेबांना 23 तारीखला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर या सर्व या जिल्ह्यातील दैवतांकडे प्रार्थना करतो की साहेबांचं आरोग्य त्यांना उत्तम आरोग्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून साहेबांच्या वाढदिवसानिमित्त
सर्व आम्ही जी पंचायत समितीमध्ये हे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते साहेबांच्या वाढदिवसाचं एक औचित्य साधून साहेबांना त्या कार्यक्रमामधून लोकांना त्या रक्तदानाचा उपयोग होऊन लोकांची रक्ताचा जो साठा कमी उपलब्ध होतो आहे देवगड तालुक्यामध्ये तो ह्या निमित्त साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पंचायत समिती देवगड आम्ही पदाधिकारी व प्रशासनमधले अधिकारी कर्मचारी असा मिळून साहेबांचा वाढदिवस आम्ही एक आगळा वेगळा साजरा करण्याचा प्रयत्न करत आहोत. सिंधुदुर्गात अल निनोच्या प्रभावामुळे कडक ऊन आणि तीव्र उष्णता वाढली आहे. याच पार्श्वभूमीवर आता जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद आणि माध्यमिक शाळांच्या वेळेत मोठा बदल करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून सिंधुदुर्गात उन्हाचा चटका प्रचंड वाढलाय. दुपारच्या वेळी लहान मुलांना शाळेतून घरी परतताना उष्माघाताचा आणि त्रासाचा सामना करावा लागतो. हीच गंभीर बाब ओळखून कुडाळचे जिल्हा परिषद सदस्य रुपेश पावसकर यांनी पुढाकार घेतलाय. त्यांनी थेट जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांची भेट घेऊन शाळांच्या वेळा सकाळच्या सत्रात करण्याची मागणी करणारं निवेदन दिलं होतं. शिक्षक संघटना व पालक यांच्या मागणीनुसार की या अल निनोमुळे वातावरणात बिघाड झाल्यामुळे प्रचंड उन्हाचा त्रास होत असल्यामुळे मुलांच्या शाळेची वेळ बदलण्यासाठी मी मुख्य कार्यकारी अधिकारी खेबुडकर साहेब यांच्याकडे पत्र दिलं होतं की शाळेंचा वेळ बदला. त्यानुसार खेबुडकर साहेबांनी त्याला मान्यता देऊन शाळेचा वेळ सकाळी 7 ते दुपारी 11:30पर्यंत केलेला आहे. त्यामुळे पालकवर्ग व शिक्षक वर्गात एक आनंद उमटलेला आहे. त्याच अनुषंगाने याच्यामुळे पाण्याची टंचाई सगळ्या गोष्टी होत आहेत. प्रचंड उन्हाचा त्रास असल्यामुळे या ठिकाणी हा निर्णय योग्य असल्याचं मत सर्व पालक वर्गाने घेतलेलं आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.